दिहन्यते कलिमलं रामाय कार्यं नमः रामात्रस्यति काल भीमभुजगौ रामस्य सर्वं भजे रामे भक्तिरखण्डिता भवतु मे रामं त्वमेवाश्रयः आदौ ब्रह्म त्वमेव सर्वजगतां वेदात्ममूर्तिं विभुं पश्चाच्चोनिजटा विनाशद्विजां कृत्वा अवतारं प्रभो हतवा दैत्यमनेकधर्मचरितं भूत्वात्मजोत्रे गृहे वंदेहं नरकेसरे सरस्वती श्रीपादयुग्मांबुजं राजाधिराज रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। जय जय रघुवीर समर्थ शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वरा से कवि वाल्मीका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माधा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 राम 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 हरे हरे राजाधिराज रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। जय जय रघुवीर समर्थ वासुदेव हरि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दासबोधामधील पहिल्या दशकातला समास चौथा आपला चालू आहे सद्गुरुस्तवन। काल पण ह्या विषयावर आपण थोडं विवेचन केलं। आज समर्थ म्हणतात सद्गुरु मेरू पर्वतासारखे पवित्र प्रचंड आणि विस्तीर्ण असे असतात। आपल्या धर्मामध्ये मेरू पर्वत हा परिपूर्णपणे पवित्र सांगितलेला आहे, कारण मेरू पर्वतामध्ये आजही इतक्या अशा प्रकारच्या वनस्पत्या उत्पन्न होतात की ज्या अलौकिक आहे। म्हणून सद्गुरु मेरू पर्वतासारखे पवित्र प्रचंड आणि विस्तीर्ण असतात। सद्गुरु अतिशय कोमल अंतःकरणाचे दीनदयाळ असतात। सद्गुरु हे कोमल अंतःकरणाचे असतात। सद्गुरु आकाशाहून अधिक असतात, कारण आकाश हे निर्गुण व शून्य आहे। आकाशाच्या पेक्षा जास्त सद्गुरु सांगितलेला आहे। आकाश कसा आहे? निर्गुण व शून्य। पण सद्गुरु कसे आहेत? सगुण असून निर्गुण आहे आणि शून्य साक्षी आत्माचा, शून्य साक्षी आत्माच असतो। निर्गुण तत्व शोधायला आपल्यासारख्या मुमुक्षू जीवांना त्रास होतो, किंवा आपल्यासारख्या निर्गुण आपल्यासारख्यांना निर्गुण तत्व हे उमगत नाही। सद्गुरु काय करतात? मुळात सद्गुरु देहरूपी धारण करून आपल्यासारख्या जडजीवांचा उद्धार करण्याकरता आलेले असतात। आपल्यासारख्या जडजीवांचा उद्धार करण्यासाठी आलेले असतात। मग सद्गुरु आपल्याला सगुणाची उपासना देऊन हळूहळू
निर्गुणाकडे आपल्याला नेत असतात. सद्गुरू पृथ्वीसारखे धीरगंभीर असतात पण पृथ्वी ही नाशवंत आहे. प्रलयांती पृथ्वी ही नाशवंत आहे. प्रलय आला की पृथ्वीचा नाश होतो पण सद्गुरूंचा नाश होत नाही. पृथ्वीवर आलेल्या सगळ्या गोष्टी, झाडं वनस्पती, ह्या नाशवान आहेत. मग काही काळांनी झाडं पडून जातात, आलेलं धान्य हे काही काळांनी नासून जातं, कुजून जातं. म्हणून पृथ्वीसारखा धीरगंभीर गुण सद्गुरूंमध्ये असतो. पृथ्वीमध्ये काय आहे, सगळ्यात मोठा गुण काय आहे पृथ्वीमध्ये, सहनशीलता. बघा, पापाचार वाढला की पृथ्वी गायीचं रूप घेते आणि भगवान विष्णूंकडे जाते. पृथ्वीवर पापाचार वाढला, आपल्या पुराणात अनेक दाखले आहेत की पृथ्वीने गायीचं रूप घेतलं आणि पृथ्वी भगवान विष्णूंकडे गेलेली आहे की या पापाचारापासून माझी सुटका करा. पृथ्वीमध्ये काय गुण आहे, धीर गंभीर, ती सहनशील आहे. बघा तुम्ही, इतके बोरिंगचे खड्डे जरी तिच्यावर पडत आहेत तरी ती पाणी देते ते बिचारी. म्हणून पृथ्वी ही धीरगंभीर असते पण सद्गुरू तिच्यासारखे नाशवंत नसतात. वाकसिद्ध असलेले सद्गुरू ज्ञानस्वरूप असल्याने त्या सद्गुरूंना त्या ज्ञानाचा भार होत नाही, म्हणजे ज्ञानातून अहंकार उत्पन्न होत नाही. एखाद्या आपल्यासारख्या साधकाला जर ज्ञान प्राप्त झालं तर आपल्याला त्या ज्ञानाचा काय होतो, अहंकार. आणि अहंकार झाला की काय होतं, देव दूर पडतात. प्रारब्ध खोटे अभिमान आला, स्वामी समर्थासी वियोग झाला. तेने बहु क्षीती वाटे मनासी, सर्वोत्तमा कई मज भेट देसी. अहंकार उत्पन्न होतो ज्ञानवान मनुष्याला. पण सद्गुरूंना सद्गुरू मुळात ज्ञानाचे स्वरूप असल्याने त्या ज्ञानाचा भार सद्गुरूंवर दिसत नाही, अहंकार प्रगट होत नाही. कल्पतरू फक्त दृश्य कल्पनेच्या क्षेत्रातच फळतो पण सद्गुरू सदशिष्याला निर्विकल्पाच्या क्षेत्रात नेऊन पूर्ण काम करतात. स्वर्ग, इंद्र, संपत्ती, देव सारे विनाशी आहेत. आपल्याकडे वारकरी संप्रदायामध्ये असं म्हटलं आहे की वैकुंठच प्राप्त झाला पाहिजे, कारण वैकुंठातून परत येता येत नाही, पुनर्जन्म न विद्यते. पण स्वर्गात जर मनुष्य गेला तर पुण्य फळलं संपलं की पुन्हा आपल्याला जन्म घ्यावा लागतो, पुन्हा कर्म करावं लागतं आणि पुन्हा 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 तेच. म्हणून इंद्राचं राज्यपदसुद्धा अविनाशी नाही, विनाशीच आहे. अनेक वेळा आपण पुराणात कथा ऐकली की इंद्राच्या राज्यपदावर असुरांनी आक्रमण केलं. आपली संपत्ती किंवा दैविक संपत्ती ही सुद्धा विनाशी आहेत. सद्गुरू स्वतः अमृत असतो आणि शिष्याला अमरत्व प्रदान करून अमरपदी स्थापन करतो. आता अमरपद म्हणजे सद्गुरू केला की मरण नाही असं नाही, त्याचं आत्मज्ञान जागृत करून त्याला स्थिर बुद्धी करून ठेवतात सद्गुरू. सद्गुरूंपाशी चिंताच नसल्याने चिंतामणीसुद्धा त्यांच्या समोर फिका पडतो. सद्गुरूंना कसल्याच प्रकारची चिंता नसते.
आणि त्यांना माहिती आहे वाहिला उद्वेग दुःखची केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे. उद्वेग केला की दुःखच आहे आणि आपण काहीही घडवू शकत नाही. म्हणून सद्गुरू निष्काम असल्याने त्यांच्यापाशी कामधेनूची सुद्धा गरज नसते. कामधेनू काय करते, कामना उत्पन्न झाल्याबरोबर ती प्रदान करते. बघा कामधेनू काय असते, आपल्या मनात कामना उत्पन्न झाली की मला हे हवं, तोपर्यंत कामधेनू ते प्रकट करत असते. पण सद्गुरूंच्या मनात विषयवासना कामवासना कुठलीच नसल्यामुळे सद्गुरूंसमोर कामधेनूसुद्धा फिकी आहे. त्यांच्या दारात मोक्ष लक्ष्मी तिष्ठत राहते. सद्गुरूंच्या दारात काय तिष्ठत राहते, मोक्ष लक्ष्मी. आपली लक्ष्मी नाही, आपल्या लक्ष्मीची त्यांना गरज नाही, मोक्ष लक्ष्मी त्यांच्या दारासमोर तिष्ठत असते. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी, त्या ज्या चार मुक्ती आहेत त्या सद्गुरूंच्या दारापाशी तिष्ठत उभ्या असतात. सद्गुरू म्हणजे माणूस व ईश्वर यांचा मधुर संगम असतो. शब्दांनी सद्गुरूंचं यथार्थ वर्णन करणं आपल्यासारख्या पामर जीवाला शक्य नाही. ही गोष्ट आपल्याला उमजली की म्हणजे खरं सद्गुरूंचं वर्णन झालं. ही गोष्ट आपल्याला उमजली की खरं सद्गुरूंचं वर्णन झालं. कारण काय असतं, सद्गुरूंचं वर्णन हे मौनातच खरं असतं. मौन सद्गुरु मौनस्य आख्यानानेच शिष्य समजत असतो. मौनानेच शिष्य समजत असतो. म्हणून परमार्थ तत्वामध्ये मौन ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे. परमार्थ तत्वामध्ये मौन याला फार महत्त्व आहे. वाचाळता सद्गुरू आपल्याला करू देत नाही, अति बोलू देत नाही. मौनम सर्वार्थ साधनम, परा मौन या शब्द का आला, तर वाणी आहे म्हणून मौन हा शब्द आला. जर वाचाच नसती तर मौन हा शब्द आलेला नसता. जर वाचा नसती तर मौन हा शब्द आलाच नसता. म्हणून वाणीचे चार प्रकार सद्गुरू काय करतात, त्या चारही प्रकारांनी वाणी शुद्ध करतात. परा पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, ह्या चारही वाणी आपल्या शरीरामध्ये स्थिर असतात. परा ही पोटात असते. म्हणून आपण एक म्हणतो की काय पोट तिडकीने बोलतोय तो, म्हणजे पोटातून बोलणं. पोटात आपण आणखीन एक म्हण वापरतो, पोटात आहे ते ओठात येऊ दे. जे पोटात आहे ते ओठात येऊ दे. म्हणून परावाणी ही पोटामध्ये स्थित असते. मग ती वाणी कशाने शुद्ध होते, भगवन नामाने तर शुद्ध होतेच. जसं आपण डॉक्टरांकडे गेलो की डॉक्टर सांगतात तुम्हाला सर्दी झाली आहे, ह्या गोळ्या तर घ्याच पण थंड आंबट चिंबट खाऊ नका, गोळी तर दिलेलीच आहे. तशी परा ही वाणी कशाने शुद्ध होते, गोळी दिली आहे नामाची, नामाने शुद्ध होणारच आहे, पण त्याच्याबरोबर काय दिलेलं आहे, जसं आंबट चिंबट खाऊ नका तसं ती परावाणी शुद्ध होण्याकरता काय सांगितलं आहे. परावाणी कुठे सांगितली, मी पोटामध्ये. मग सात्विक अन्न खा. सात्विक अन्न खाल्लं
की त्या अन्नाने उत्पन्न होणारी बुद्धी वाणी ती परा. अतिशय तामसी अन्न खाल्लं की ती वाणी तामस स्वरूपात बाहेर येते. बघा तुम्ही एखाद दिवशी सकाळपासून चिडचिड सुरू झाली की विचार करा तर रात्री काय खाल्लं आपण. बरं, चिडचिड म्हणजे बोलायची, नुसती मनात चिडचिड नाही. परा ही पोटामध्ये असते, पश्यंती. आता साधारणपणे वाणी पश्यंती म्हणजे संस्कृतमध्ये पाहणे झालं. पश्यंती म्हणजे काय झालं? पाहणे. पण त्या वाणीला पश्यंती का नाव दिलं? वद द्यायला पाहिजे होतं, वदंती, पश्यंतीच्या ऐवजी वदंती म्हणायला पाहिजे होतं, पण त्या वाणीला पश्यंती नाव दिलं. पश्यंती म्हणजे आपण जे भौतिकता पाहतो त्या पाहण्यातून तयार झालेली इच्छा, ती इच्छा वाणीच्या रूपाने बाहेर पडते, ती पश्यंती स्वरूपात बाहेर पडते, म्हणून तिला पश्यंती नाव दिलेलं आहे. मग ती दुरुस्त करण्याकरता काय सांगितलं आहे सद्गुरूंनी, सद्गुरुरूपी डॉक्टरांनी आपल्याला काय दिलेलं आहे? गोळी तर दिलीच आहे. कुठली? नामाची. पण मग पथ्य काय सांगितले आहे? चांगलं पहा. काय सांगितलं आहे? बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो. मग ती पश्यंती वाणी चांगली करण्याकरता सद्गुरूंनी आपल्याला काय सांगितलं आहे? चांगलं पहा. नामाची गोळी तर आहेच, पण त्याच्याबरोबर पथ्य पण आहे. मध्यमा परापोटात पश्यंती त्याच्या वरती आणि मध्यमा ही छातीजवळ असते वाणी. म्हणून त्या मध्य हृदयापासून कळवळला होतो, त्याने हृदयापासून श्राप दिलेला आहे, ती मध्यमाने श्राप निघतो तो. म्हणून कोणाला या मध्यमाला दुरुस्त करण्यासाठी काय सांगितलं आहे सद्गुरुरूपी डॉक्टरांनी? नामाची तर गोळी दिलेलीच आहे, पण कोणाचं हृदय दुखेल असं बोलू? मध्यमा. आणि सगळ्यात शेवटची वाणी दिली आहे वैखरी, कंठाजवळ. मग त्यालाही नामाची गोळी दिलेली आहे सद्गुरुरूपी डॉक्टरांनी, पण मग काय सांगितलं आहे? काय सांगितलं आहे? सगळं बोलताना विचार करून सत्वगुणाने संपन्न, कोणालाही पोटतिडकीने काही बोलायचं नाही, कोणाचं हृदय कळवळून पिटवून लावेल लागेल असं बोलायचं नाही, अशा पद्धतीने वैखरीने बोला. म्हणून परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी ह्या चार स्वरूपाच्या वाणी आपल्याला आपल्यामध्ये आपल्याकडे सांगितलेल्या आहेत. तर सद्गुरू काय करतात? बघा तुम्ही, जसं डॉक्टर आयुर्वेद डॉक्टरांकडे गेले की ते तुम्हाला पहिले पथ्य सांगतात, मग दिनचर्या बदलवतात, मग औषधाचा गुण लागायला सुरुवात होते. तसं सद्गुरू काय करतात? पहिले पथ्य सांगतात. एक काम करत जा तुम्ही, दर रविवारी मंदिरात येत जा. काहीही नसतं रविवारी, म्हणजे रविवार काही विशेष असतो का त्याचा नाही, दर रविवारी येत जा. मग त्याला हळूहळू रविवारची सवय लागली की मग तू आला नाही मध्ये, मध्ये येऊन जायचं ना. रविवारी बोलवलं म्हणजे रविवारी द्यायचं असं नाही, येत जा, प्रवचन चालू झालं आहे. मग तो हळूहळू हळूहळू सुरू करतो. त्याला काय दिलं? पथ्य. पथ्य दिल्यावर मग तो हळूहळू त्याच्या व्यथा सांगायला शांत बसायचं. ज्याचं आहे त्याचं त्याला देऊन टाक. आपले 10 रुपये जास्त गेले तरी चालतील. कोणाचे शिवाश्राप घेऊ नको. मग त्याचं हळूहळू परा वाणी चांगली करायला लावतात, त्याला अशा चांगलं अन्न खायला लावतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी सात्विक सत्वगुणाचा उदय झाल्यावर हळूहळू आपल्याकडनं आपोआप घडत असतात. म्हणून हे सद्गुरू आपल्याला परापश्यंती, मध्यमा आणि वैखरी या वाणीतून आपल्याला भगवंताचं नाम घ्यायला लावतात. सद्गुरूंचे हे मर्म, जो अंतर्निष्ठ पुरुष असतो
तोच जाणू शकतो. पुढे पहिल्या दशकात पाचव्या समासात समर्थ संतांचं स्तवन करतात. संतांचं स्तवन जो आत्मा आणि अनात्मा यांच्या संयोगाने सादर होतात, साकार होतात, तेच संत असतात. संतच सद्गुरू बनू शकतात. संतच सद्गुरू बनू शकतात. संत सद्गुरूंच्या पदवीला योग्य असतात. देहबुद्धीला पुष्कळ सूक्ष्म व एकाग्र काटेकोर केली तर दृश्य निसर्गाचे गुह्य उकलते. बघा, मी कालच तुम्हाला म्हटलं होतं की हिमाचल प्रदेशामध्ये काही तपसाधना केल्यावर साध्या डोळ्यांनी सुद्धा यक्षयक्षिणी दिसत असतात. साधारणपणे आता मागे एवढा केदारनाथला उपद्रव झाला, अनेक लोक पाण्यात वाहून गेले, पण कुठे संतांचा असे 15-20 मुनी सापडले, ऋषी सापडले असं काही नाही झालं. मग ते आताही या काळात जगतात कसे, खातात काय, तिथं तर आता जाऊ जाताच येत नाही. अजून काय करतात ते? मागे एक गोष्ट आली होती की मंदिराचे दरवाजे जेव्हा बंद होतात तेव्हा दोन साधू मध्ये बसले. त्यांना भरपूर सांगितलं की तुम्ही ठीक आहे म्हणे, मरून जाऊ ना, आम्ही मध्ये बसू म्हणून बसले. दरवाजे बंद झाले आणि जेव्हा पुढच्या 6 महिन्यांनी दरवाजे उघडले तर एक साधू उठला आणि तिथून चालला गेला आणि एक साधू तिथं शांत झालेले. ही अलौकिक शक्ती येते कुठून? आता मध्ये काहीतरी व्हिडिओ आला होता की त्या 0-23 डिग्रीमध्ये ते साधू नग्नावस्थेत फक्त लंगोट लावून बर्फामध्ये चालत होते. एवढं तप, एवढी शरीरात गरम, हे आणतात कुठून? तर हे सगळं भगवन नामाचं आणि तपाचं महत्त्व असतं. म्हणून संतच सद्गुरूंच्या पदवीला योग्य असतात. देहबुद्धीला पुष्कळ सूक्ष्म एकाग्र व काटेकोर केली तर दृश्य निसर्गाचे गुह्य उकलते. दृश्य जो निसर्ग आहे त्याचं गुह्य उकलतं. आपल्याकडे पातंजली योगसूत्र सांगितलेलं आहे. जे काही हे योग चालतात त्यांच्यामध्ये पातंजली मुख्य आहेत आणि त्यांनी दिलेल्या सूत्रानुसार हे सगळे योग आहेत. ते प्रकृती आणि पुरुष ह्या दोन तत्वाने चालतात. प्रकृती म्हणजे माया, प्रकृती म्हणजे निसर्ग आणि पुरुष म्हणजे भगवान. ह्या दोन तत्वांनी योगशास्त्र हे चालत असतं. प्रकृती, मग ते चित्ताला मी अनेक वेळा प्रवचनात कीर्तनात सांगितलं आहे की चित्त निरोध हा विषय असतो. 7 अवस्था असतात चित्ताच्या. त्या 7 अवस्था शुद्ध झाल्या की चित्त शुद्ध झालं की चित्त भगवंताकडे लागतं. व ह्या सगळ्या अतिशय कठीण गोष्टी आहेत. चित्त निरोध करणे, निर्विकल्प चित्त करणे, आपल्या मनात चालू असलेला विषय तो संपला आणि दुसरा विषय उदय झाला की संपल्याचं क्षण आणि उदय झाल्याचं क्षण याच्यामधलं जे अंतर आहे त्याला निर्विकल्प म्हणजे ते वाढवत जाणं म्हणजे चित्त निरोध करणं आहे. एका विचाराचा समाप्ती आणि दुसऱ्या विचाराचा उगम याच्यामधला जो वेळ आहे तो वाढवत जाणं म्हणजे चित्त निरोध करणं, चित्त शुद्ध करणं. एका विचाराचा समाप्ती आणि दुसऱ्याचा
आरंभ म्हणून संत हेच आपल्याकडनं ह्या प्रकारे करू शकतात. आपला विषय चालू होता की जर सूक्ष्म देहाला देहबुद्धीला पुष्कळ सूक्ष्म करून काटेकोर केली तर ह्या निसर्गातलं गुह्य आपल्याला उकलतं. अनेक गुह्यांनी भरलेला निसर्ग आहे. बघा तुम्ही आजही कड्या कपाडात राहणारे अनेक लोक आहेत, जंगलामध्ये राहणारे. म्हणजे आपल्याला तरी झाला कोरोना, त्यांना काहीच नाही झालं. त्यांचेही हात तुटतात, त्यांचेही पाय तुटतात, काहीच नाही होत. ते त्यांचे त्यांचे पाला लावले की तयार. एक गाव आहे, तिथले आदिवासी लोक फक्त मध पितात, दिवसाला 3 ग्लास मध पितात बस, बाकी अन्न नाही का काही नाही का काही नाही, फक्त मध पितात ग्लासभर. सकाळी 1 ग्लास, दुपारी 1 ग्लास आणि संध्याकाळी 1 ग्लास. आपल्याला तर कुरकुरेही पाहिजे, वेपर्सही पाहिजे, चिवडाही पाहिजे, पोळी भाजी पाहिजे, भातही पाहिजे, फक्त एका मधाच्या ग्लासवर. बरं, आपण आता नेमकं म्हणतो की बघ जास्त मध खाल्लं की डायबिटीज होतं, त्यांना का बरं होत नाही? तुम्ही लगेच उद्या प्रयत्न नका करू मध खायचा, नाही तर वेगळाच त्रास व्हायचा. ज्या त्या वातावरणात तयार झालेला प्रकार असतो. भात खूप खाल्ला की डायबिटीस वाढते, मग ते मद्रासचे लोक तर भातच खातात, बाकी काही खात नाही. म्हणून निसर्गातलं गुह्य आपल्याला करण्याकरता देहबुद्धीला सूक्ष्म करावं लागतं, आणि ते सूक्ष्म करण्याचं काम फक्त संत आणि सद्गुरूच करू शकतात. म्हणून मी सांगितलं होतं की हिमाचल प्रदेशात अति म्हणजे थोडंसं तप केलं तरी आपल्याला 100-180 दिसतात. मी अनेक वेळा असं पाहिलं आहे की तिथून त्या हिमाचल प्रदेशामधले कुठलं तरी गाव आहे, त्या गावात रात्री पर्वताकडनं संगीताचे आवाज येतात. म्हणजे ते ती यंत्रणा गेली होती रात्री पाहायला कुठून काय आवाज येतात बुवा. अगदी बासरी वाजते, पखवाज वाजतोय, मृदुंग वाजत आहेत, असे रात्री 2-3 वाजता आवाज येतात. ते लोक त्या ऋषीमुनींनी सांगितलं तुम्ही तपास करायला काही जाऊ नका, तुम्हाला काहीच भेटणार नाही म्हणे. म्हणजे हे तर ही गोष्ट TV पण दाखवली होती. मग त्याच साधू संतांना विचारलं त्यांनी की मग हे आहे काय, पण हे सगळे अप्सरा यक्ष यक्षायणी भगवंत हे सगळे रात्री इथं नृत्य करतात, भगवंताचं गुणगान करतात. म्हणून श्री समर्थांच्या काळी सूक्ष्मदर्शक यंत्र नव्हते, तरी सूर्यप्रकाशाच्या साह्याने एखाद्या केसाचे विभाग अथवा कोळ्याच्या जाळ्याचे सूक्ष्मतंतू अभ्यासता येत होते, पण आत्मवस्तूचे अस्तित्व देहबुद्धीला जाणवत नाही. आत्मवस्तूचे अस्तित्व देहबुद्धीला जाणवत नाही, म्हणून त्याकरता सद्गुरू कृपाच लागते. ती पाहण्यासाठी सूर्यप्रकाशाची व इंद्रियांची गरज लागत नाही. आत्मदर्शनासाठी आत्मसन्मुख झालेली शुद्ध आत्मबुद्धीच लागते. मग ती आत्मबुद्धी शुद्ध कशी करायची, काय करायची, हे सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय कळत नाही. सद्गुरूंना जेव्हा आपण अनन्य शरण रिघा, तेव्हाच आपल्याला सद्गुरू ह्या सगळ्या गोष्टीतून तारतो, आत्मबुद्धी आपल्याला प्रदान करतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम राम राम